Hello everyone, the car goes the kingdom classification, that will be the point of discussion in this lecture. In previous lecture we have studied the Whittaker's five kingdom classification. So we are studying the classification of microorganisms. In that we have studied the first Whittaker's five kingdom classification. In this lecture we are going to learn about the next part, the next point, that is car goes three kingdom classification. का नेसेसरी असतं हे आपण सगळं ऑलरेडी डिस्कस केलेलं आहे. आता आपण डायरेक्टली कार्लोस थी किंगडम क्लासिफिकेशन बघूया. कार्लोस थी किंगडम क्लासिफिकेशनमध्ये त्यांनी ॲक्च्युली आपण याला कार्लोस थी किंगडमपेक्षा थ्री डोमेन क्लासिफिकेशन म्हणायला पाहिजे, ते का आपल्याला ते नंतर समजेल. पण याच्या आधी जे व्हिटेकर्स किंगडम क्लासिफिकेशन असेल किंवा कार्लिनियस क्लासिफिकेशन असेल, त्या क्लासिफिकेशन सिस्टीममध्ये मायक्रो ऑर्गॅनिझम्स त्यांना टिपिकल असं कुठल्या एका टिपिकल कॅटेगरीमध्ये इन्व्हॉल्व्ह केलं नव्हतं. त्यांना म्हणजे एक तर प्रोटिस्टामध्ये किंवा मोनेरामध्ये किंवा फंजा याच्यामध्ये त्यांनी मायक्रो ऑर्गॅनिझम्स इन्व्हॉल्व्ह केले होते, पण टिपिकल मायक्रो ऑर्गॅनिझमची एखादी किंवा एखादा किंगडम असा नव्हता. बिकॉज मायक्रो ऑर्गॅनिझम्स दे आर फाउंड टू बी प्रेझेंट इन दिस अर्थ फ्रॉम 3.9 बिलियन इयर्स अगो. त्या मायक्रोबियल हिस्ट्री खूप जास्त आहे, त्यामुळे मायक्रोबियल ऑर्गॅनिझम्स इन्व्हॉल्व्ह करणं इम्पॉर्टंट होतं. आणि मग कार्लोस थ्री किंगडम क्लासिफिकेशन इट हॅज व्हेरी मच इम्पॉर्टंट वेन वी थिंक फ्रॉम मायक्रो ऑर्गॅनिझम्स पॉईंट ऑफ व्ह्यू, फ्रॉम मायक्रोबियल मायक्रोबायोलॉजी पॉईंट ऑफ व्ह्यू. व्हिटेकर्स फाइव किंगडम क्लासिफिकेशन येस इट इज वाईडली ऍक्सेप्टेड क्लासिफिकेशन सिस्टीम, बट त्याच्यामध्ये सुद्धा एक प्रॉब्लेम आहे. प्रॉब्लेम म्हणजे काय की इट डज नॉट एक्सप्लेन हाऊ द ऑर्गॅनिझम प्रेझेंट इन सिंगल किंगडम आर रिलेटेड टू इच अदर. म्हणजे एका किंगडममध्ये जे ऑर्गॅनिझम प्रेझेंट आहेत ते एकमेकाला इंटर रिलेटेड कशा पद्धतीने आहेत हे व्हिटेकर्स फाइव किंगडम क्लासिफिकेशनमध्ये एक्सप्लेन होत नाही. म्हणजे एक्झाम्पल, प्रोटिस्टा एक किंगडम आहे. प्रोटिस्टामध्ये प्रोटोझोआ मेजर असतात आणि डायटम्स म्हणजेच युनिसेल्युलर अल्गीसुद्धा असते. आता आपण जर बघितलं तर प्रोटोझोआ हे कम्प्लिटली पॅरासायटिक असतात, तर डायटम्स किंवा अल्गी हे कसे असतात, फोटोसिंथेटिक आहे. म्हणजे दोघांचा मोड ऑफ न्यूट्रिशन वेगळा आहे, दोघांचा हॅबिटॅट वेगळा असतं, बऱ्यापैकी दोघांचा मोड ऑफ रिप्रोडक्शन पण वेगळा आहे. देन हाऊ दे आर ग्रुप्ड इन टू सिंगल किंगडम, मग दोघांच्यामध्ये काय कोणत्या प्रकारची रिलेशनशिप आहे, हाऊ दे आर इंटर रिलेटेड इच अदर, दॅट इज नॉट एक्सप्लेन बाय व्हिटेकर्स किंगडम क्लासिफिकेशन, व्हिटेकर्स फाय किंगडम क्लासिफिकेशन. आणि मग त्यावेळी आपण कार्लोस थ्री किंगडम क्लासिफिकेशनकडे मूव्ह करतो. आता कार्लोस थ्री किंगडम क्लासिफिकेशन कधी आलं होतं, त्याच्या आधी कार्लोस ही वॉज स्टडिंग ऑन द ऑर्गॅनिझम्स विच आर प्रेझेंट इन द एक्स्ट्रीम एन्व्हायरमेंट. कार्लोस अँड अदर सायंटिस्ट दे वर स्टडिंग द ऑर्गॅनिझम्स which are found in the environment where no one can believe the organisms of life can be present. म्हणजे अशा ठिकाणी ऑर्गॅनिझम्स असू शकतात की जिथं कोणत्या प्रकारची लाईफच नाही, हे ते स्टडी करत होते. आणि मग त्यांना तिथं काही ऑर्गॅनिझम्स दिसले. म्हणजे एक्झाम्पल, इन द हायड्रोथर्मल वेन्स, म्हणजे समुद्रामध्ये जे फिशर असतं, पाण्याचा जो फिशर असतो तर टेम्परेचर एकदम जास्त असतं. सो हायड्रोथर्मल वेन्स असतील, हॉट वॉटर स्प्रिंग असेल, ऍसिड लेक असेल, डेड सी नावाचा एक सी आहे की जिथं लाईफच नसते, सो डेड सी असेल, सॉल्ट लेक्स असतात, ऍसिड लेक्स असतात, अशा कंडिशनमध्ये की जिथं टेम्परेचर एकदम जास्त आहे, इथं सॉल्ट कॉन्सन्ट्रेशन एकदम जास्त असते, ऍसिडिटी खूप जास्त असते, अशा कंडिशनमध्ये लाईफच नसते, तर अशा कंडिशनमध्ये मायक्रो ऑर्गॅनिझम्स, मायक्रोबियल लाईफ कशी असू शकते, हे ते स्टडी करत होते. अँड देन फायनली कार्लोस सक्सेडेड इन फाइंडिंग द लाईफ इन सच कंडिशन्स, एक्स्ट्रीम लो टेम्परेचर, एक्स्ट्रीम हाय टेम्परेचर, एक्स्ट्रीम हाय सॉल्ट कॉन्सन्ट्रेशन, अशा कंडिशनमध्ये, अशा एन्व्हायरमेंटमध्ये सुद्धा ऑर्गॅनिझम्स असतात हे त्यावेळी त्यांनी आयडेंटिफाय केलं. आणि त्यांना असं दिसलं की ऑल दोज ऑर्गॅनिझम्स विच आर लिव्हिंग इन सच एन्व्हायरमेंट आर प्रोकॅरियोटिक इन नेचर. सो ही फाउंड दॅट इन सच एक्स्ट्रीम कंडिशन्स लाईफ एक्झिस्ट. अशा एक्स्ट्रीम ॲडवर्स कंडिशनमध्ये लाईफ असते, आणि ती लाईफ कशी असते, मायक्रोबियल लाईफ असते, इस्पेशली प्रोकॅरिओटिक लाईफ आहे तिथे. म्हणजे तिथले ऑर्गॅनिझम कसे असतात, प्रोकॅरिओटिक, ज्यांचा न्यूक्लियस हा पुअरली डेव्हलप्ड असतो. ओके, आणि मग ते जे लाईफ आहे तिथले जे ऑर्गॅनिझम्स आहेत अशा एक्स्ट्रीम कंडिशनमध्ये, त्यांनी त्या ऑर्गॅनिझमला नाव दिलं आर्की बॅक्टेरिया. सो ही कॉइन द टर्म आर्की बॅक्टेरिया. That life form which were found to exist in such extreme environmental condition were called Archaebacteria. Archaebacteria हे एक प्रकारचे बॅक्टेरियाज आहेत, प्रोकॅरियोटिक आहेत. फक्त डिफरन्स काय आहे,
की हे कुठं असतात तर एक्स्ट्रीम एनवायरमेंटल कंडिशन जिथं नॉर्मल लाईफ पॉसिबल नाही, म्हणून त्यांना आर्किया बॅक्टेरिया म्हणतात. इथं हा जो वर्ड आहे आर्किया, याचा मीनिंग होतो एन्शियंट, मोस्ट एन्शियंट ऑर्गॅनिझम्स, मोस्ट एन्शियंट, मोस्ट प्रिमेटिव्ह ऑर्गॅनिझम्स. आणि म्हणून आपण कोणाला कन्सिडर करतो इथं तर आर्किया. सो आर्किया आर कन्सिडर्ड ॲज आर मोस्ट प्रिमेटिव्ह मोस्ट एन्शियंट ऑर्गॅनिझम्स किंवा बॅक्टेरिया. सो आर्किया बॅक्टेरिया म्हणजे वेगळ्या बॅक्टेरिया नाही तर ते बॅक्टेरियाच आहेत, फक्त डिफरन्स काय की अशा एन्व्हायरमेंट कंडिशनमध्ये असतात. आणि मग अशा कंडिशनमध्ये जर राहायचं असेल, हाय टेम्परेचर, हाय सॉल्ट कॉन्सन्ट्रेशन, एक्स्ट्रीम पीएच कंडिशन, मग अशा कंडिशनला जर सर्वाइव्ह व्हायचं असेल तर ऑर्गॅनिझमची जी सायटोलॉजी आहे, सेल स्ट्रक्चर आहे, याच्यामध्ये सुद्धा थोडंफार चेंजेस असणार असेल. ओके, आणि म्हणून त्यांनी आर्की बॅक्टेरिया एक नवीन कॅटेगरी बॅक्टेरियाची त्यांनी इंट्रोड्यूस केली. सो त्यांनी आर्की बॅक्टेरिया फायनली आयसोलेट केला, आर्की बॅक्टेरिया आयसोलेट केला त्यांनी, मग एक थ्री किंगडम क्लासिफिकेशन सिस्टीम दिली कार्लोज एंड हिज कलीग्स इन द 1970. ही गेव द थ्री किंगडम क्लासिफिकेशन, त्याला थ्री किंगडम पेक्षा थ्री डोमेन क्लासिफिकेशन सिस्टीम असं म्हणतो. दॅट इज ऑल्सो कॉल्ड ॲज थ्री डोमेन क्लासिफिकेशन सिस्टीम, थ्री डोमेन क्लासिफिकेशन सिस्टीम. डोमेन म्हणजे काय तर बघा, टॅक्झोनॉमिक रँक मध्ये बॉटमला स्पेसिस, मग जीनस, मग त्याच्यानंतर फॅमिली, देन क्लास, ऑर्डर, फायलम, सगळ्यात वर कोण असतो किंगडम. किंगडमच्या वर अजून एक टॅक्झोनॉमिक रँक असते, दॅट इज कॉल्ड ॲज डोमेन. डोमेन, सो ही गिवन अँड थ्री डोमेन क्लासिफिकेशन सिस्टीम. डोमेन इट इज अ रँक विच इज प्रेझेंट जस्ट अबाउ द किंगडम. सो असे तीन डोमेन क्लासिफिकेशन सिस्टीम त्यांनी दिली, दॅट इज कॉल्ड ॲज कार्ल वूड्स थ्री किंगडम क्लासिफिकेशन, ऑर कॅन ऑल्सो बी नोन ॲज कार्ल वूड्स थ्री डोमेन क्लासिफिकेशन सिस्टीम. मग त्यांनी जे तीन डोमेन दिले ते कोणते कोणते होते? दोज थ्री डोमेन्स आर फर्स्ट आर्किया म्हणजे आर्की बॅक्टेरिया, ओके, देन बॅक्टेरिया म्हणजे ज्याला आपण यू बॅक्टेरिया म्हणतो, नॉर्मल जे सगळे बॅक्टेरियाचे कॅरेक्टर्स दाखवतात ते बॅक्टेरिया. सो आर्किया, यू बॅक्टेरिया तर बॅक्टेरिया, आणि यू कॅरिया, यू कॅरिया. ओके, सो दीज आर द थ्री किंगडम क्लासिफिकेशन सिस्टम, आर्किया, बॅक्टेरिया अँड यू कॅरिया. आता हे तीन किंगडम, आता याच्या आधीचं व्हेटिकलचं किंगडम क्लासिफिकेशन सिस्टम मध्ये, फाईव्ह किंगडम क्लासिफिकेशन सिस्टम मध्ये तुम्हाला सांगितलं प्रॉब्लेम काय की एकाच किंगडम मध्ये जे ऑर्गॅनिझम्स आहेत ते इंटरलिंक्ड कसे असू शकतात. म्हणजे प्रोटिस्टामध्ये तुम्ही ऑटोट्रॉफ पण आहेत आणि त्याच्यामध्ये हेटरोट्रॉफ पण आहेत, हाऊ दे आर रिलेटेड. त्यातला अल्गी वॉटर मध्ये असं प्रोटोजोआ कुठं पण असू शकतो, म्हणजे हॅबिटॅट नाही, मोड ऑफ रिप्रोडक्शन रिलेटेड नाही किंवा न्यूट्रिशन रिलेटेड नाही, मग ते ओव्हरकम केलं याच्यामध्ये. आर्कियामध्ये बघा, ऑल दोज ऑर्गॅनिझम्स लिव्हिंग इन द एक्स्ट्रीम एनवायरमेंटल कंडिशन्स आर क्लासिफाईड टुगेदर, म्हणजे त्याच्यामध्ये लिंक कुठली आली, ऑल दोज आर लिव्हिंग इन द एक्स्ट्रीम एनवायरमेंटल कंडिशन्स. त्यांची सेल वॉल वेगळे असते, सेल वॉल कंपोजिशन वेगळं असतं, सेल मेम्ब्रेन कंपोजिशन वेगळं असतं, आणि सगळ्यात सेम आहे म्हणून ती एकत्र आले. सगळे बॅक्टेरिया एकत्र आले, सगळे बॅक्टेरिया हे युनिसेल्युलर असतात, सगळे प्रोकॅरियोटिक आहेत. मोस्ट ऑफ दम दे रिप्रोड्यूस बाय बायनरी फ्यूजन मेकॅनिझम, सो सगळे एक सिमिलर कॅरेक्टर असतात, प्रोकॅरियोटिक, दे आर क्लासिफाईड अंडर द टर्म बॅक्टेरिया. आणि राहिले ते सगळे फंजाय, प्लांट्स, ॲनिमल्स किंवा प्रोटोझोआ, अल्गी, ऑल दोज आर कॅरेक्टराइज इन टू द युकॅरिया. कारण यातले बरेच कसे आहे सगळे, म्हणजे मेजॉरिटी ऑफ देम आर मल्टी सेल्युलर, मेजॉरिटी ऑफ देम आर, हां, मोड ऑफ न्यूट्रिशन थोडंफार व्हेरिएशन असू शकतं, बट त्यांची मल्टी सेल्युलर नेचर आहे, सगळे सगळे युकॅरियोटिक आहेत, सो दे आर क्लासिफाईड अंडर वन टर्म. सो कार्ल वूड्स हॅज गिवन थ्री किंगडम क्लासिफिकेशन, रादर थ्री डोमेन क्लासिफिकेशन सिस्टीम, दॅट इज दॅट इन्व्हॉल्व्स आर्किया मीन्स आर्की बॅक्टेरिया, देन इट इन्व्हॉल्व्स बॅक्टेरिया अँड युकॅरिया. सो हे सगळ्यात महत्वाचं आहे, इम्पॉर्टंट आहे, दिस शुड बी केप्ट इन माइंड, आर्किया, बॅक्टेरिया अँड युकॅरिया. देन लेट्स स्टार्ट स्टडिंग दीज थ्री किंगडम्स वन बाय वन. फर्स्ट वी विल फोकस ऑन द आर्किया. हां, त्याच्या आधी एक अजून सांगायचं तुम्हाला की हे जे क्लासिफिकेशन सिस्टीम दिले कार्लोज यांनी, दिस इज अ मॉडेल फॉर फायलोजेनेटिक स्टडीज. कार्लोज द किंगडम क्लासिफिकेशन सिस्टीम, इट इज सपोज टू बी अ
model to study phylogeny. It is considered as a model to study phylogeny. Model म्हणजे काय की अशी एखादी गोष्ट की ज्याला आपण reference म्हणून use करतो. So Karl-Ausdorff kingdom classification system it is used as a reference as a model to study the phylogeny. Phylogeny-चा meaning काय होतो? Evolutionary relationship. So phylogeny indicates the evolutionary relationship. म्हणजे example human beings are supposed to be evolved from apes. Okay, so upon that we human beings are somehow related to monkeys. Okay, any question also that upon based upon that evolutionary relationship, evolution का सवाल करना होता है. And तालाब में हम तो phylogenetic studies. Karl-Ausdorff kingdom classification is purely based upon phylogenetic studies. मुझे एक व्यक्ति कश्यप पद्धति ने evolve चले ले. सगड़े जे एक साथ ये evolve चले ले आर्किया एकत्र बाजले हिट ले. Bacteria से evolution सगड़े ते एकत्र हिट ले. और सगड़े eukaryotic तंत्र mode of evolution वेगड़ा ते एकत्र हिट ले. मुझे based upon evolutionary studies, evolutionary relationship, he classified the organisms into three kingdom or three domain. Okay, so evolutionary studies. आता इवोल्यूशनरी स्टडी मध्ये सुद्धा की आता इवोल्यूशनरी स्टडी करायची आहे तर कशा बेसिस होते त्यांनी केली कार्लोसने कोणत्या क्रायटेरिया यूज केला इवोल्यूशनरी रिलेशनशिप फाइंड करण्यासाठी म्हणजे एग्जांपल ह्यूमन आर इवॉल्व फ्रॉम एप्स मग एप्स मध्ये आणि ह्यूमन मध्ये अशी कोणती गोष्ट आहे की जी सिमिलर आहे असं कोणते कॅरेक्टर असतात तर ते कॅरेक्टर त्यांनी म्हणजे आता ह्यूमनचं एग्जांपल नाही सांगत पण इथं त्यांनी जे किंगडम तीन आणले त्या तीन किंगडम मध्ये ऑर्गॅनिझम एकमेकाशी इवोल्यूशनरी कशा पद्धतीने रिलेटेड आहेत हे कुठल्या बेसिस वर त्यांनी सांगितलं तर बेस्ड अपॉन आर आरएनएवर 16S आर आरएनए सिक्वेन्स कोणत्या बेसिस सांगितले की सो ही क्लासिफाइड ऑर्गॅनिझम्स बेस्ड अपॉन देयर इवोल्यूशनरी रिलेशनशिप आणि ते कुठल्या बेसिस वर होतं इट वॉज बेस्ड ऑन 16S आर आरएनए सिक्वेन्स रायबोसोमल आरएनए हा 16S रायबोसोमल आरएनए आणि हा आरएनए असा असतो की ज्याच्यामध्ये मोस्टली चेंजेस होत नाही म्युटेशन मोस्टली त्याच्यामध्ये होत नाही म्हणजे जर एखादा एन्शियंट लाईफ असेल म्हणजे एप्स असतील एप्स मधला 16S आरएनए आणि प्रेझेंट डे ह्युमन असेल यांचा 16S आरएनए कम्पेअर केला तर वी विल नॉट फाइंड मच ऑफ द डिफरन्सेस म्हणजे याचा अर्थ वी आर रिलेटेड टू देम म्हणजे आपण कदाचित त्या एप्स पासून किंवा मंकी पासून आपण इव्हॉल्व झालेलो असू शकतो का कारण 16S आरएनए सिक्वेन्स हा मोस्टली चेंज होत नाही डीएनए सिक्वेन्स चेंज होऊ शकतो बाकीचे आरएनए सगळे चेंज होऊ शकतात म्युटेशन होऊ शकतं त्यांच्यामध्ये जेनेटिक ड्रिफ्ट होऊ शकतं नॅचरल सिलेक्शन होऊ शकतं पण मोस्टली 16S आरएनए दे आर फाउंड टू बी रेजिस्टंट टू चेंजेस आणि त्यामुळे जो त्यांचा जे एन्शियंट लाईफ आहे त्यांचा 16S आरएनए आणि प्रेझेंट लाईफ आहे यांचा 16S आरएनए जर सिमिलर असेल किंवा डिसिमिलर असेल तर आपण त्यानुसार त्यांना क्लासिफाय करू शकतो म्हणजे याचा अर्थ आर्कियामध्ये जे लाईफ सगळे लिव्हिंग थिंग्स आहेत आर्किया या किंगडम मध्ये ऑल ऑफ देम आर समहाउ रिलेटेड टू इच अदर बेस्ड अपॉन देअर 16S आरएनए बॅक्टेरियामध्ये जे सगळे ऑर्गॅनिम्स आहेत ऑल ऑफ देम आर रिलेटेड टू इच अदर बेस्ड अपॉन देअर 16S म्हणजे त्याचा 16S आरएनए सिक्वेन्स हा सगळ्यांचा थोडाफार सिमिलर आहे सिमिलरली युकॅरियोट्स जे असतील यांचा सुद्धा 16S आरएनए सिक्वेन्स हा सुद्धा कसा असणार आहे बऱ्यापैकी सिमिलर असणार आहे सो द कार्लोसी किंगडम क्लासिफिकेशन सिस्टीम It is supposed to be a model to study the phylogeny, nothing but evolutionary relationship between organisms. आज ही 16S आरएनए सिक्वेन्सिंग केलं जातं एखादा अननोन ऑर्गॅनिझम जर आपल्याला आयडेंटिफाय करायचा असेल तर त्याचा 16S आरएनए रिमूव्ह केला जातो आणि मग तो कुठल्या लाईफ कुठल्या ऑर्गॅनिझमशी मॅच करतो त्याच्यानुसार आपण त्या ऑर्गॅनिझम आयडेंटिफिकेशन सुद्धा करत असतो सो दिस इज द Introduction about the Karl-Ausdorff kingdom classification system. Now, let's start the first kingdom, and that is called Archaea. Archaea, that is Archaebacteria. First kingdom, Archaea or Archaebacteria. As I already mentioned, Archaea means primitive or ancient life. Okay. आर्कियाचं कॅरेक्टर कधीही विसरायचं नाही कीप दिस इन माइंड परमनंटली मीन्स आर्किया आर द ऑर्गॅनिझम्स विच लिव्ज इन एक्स्ट्रीम एनवायरमेंटल कंडिशन्स सो द फर्स्ट अँड मोस्ट इम्पॉर्टंट कॅरेक्टर ऑफ आर्किया इज द लिव्ज इन एक्स्ट्रीम एनवायरमेंटल कंडिशन्स
they live in extreme environmental conditions. आता एक्सट्रीम एनवायरमेंटल कंडिशन म्हणजे कसं, एक्सट्रीमली हाय टेम्परेचर, एक्सट्रीमली लो टेम्परेचर, हाय सॉल्ट कॉन्सन्ट्रेशन, हाय ऍसिडिक एनवायरमेंट, हाय अल्कलाईन एनवायरमेंट, अशा एक्सट्रीम कंडिशन म्हणजे तर नॉर्मली लाईफ इज नॉट पॉसिबल. अशा कंडिशन मध्ये जे ऑर्गॅनिझम ग्रो होतात दोज आर सपोज टू बी आर्किया, त्यांना आपण काय म्हणतो आर्किया, ओके, त्यांना आपण काय म्हणतो आर्की बॅक्टेरिया म्हणतो, ओके. So the first group of first kingdom, that is archaea, given by Cardus. Now these archaea, they live in extreme environmental conditions, like they are found in the acid lakes jitho pH are extremely acidic asto, kiwa hot springs, hydrothermal vents which feature in the ocean. Besides, these organisms are also found in the deep sea, which the pressure is extremely high. Or organisms are also found in the Dead Sea. Dead Sea is a concept where life is not found. Concept means that Dead Sea now is ahe Jordan and Israel's border. So Dead Sea is evaporation ponds. So the salt concentration could be high. Evaporation ponds. Or salt lake. These are some examples, okay, where the life is found and that life is supposed to be an archaea, archaebacteria. तुम्ही या सगळ्या कंडिशन मध्ये बघितलं तुम्हाला काहीतरी एक्स्ट्रीम दिसतं. एक्स्ट्रीमली ऍसिडिक पीएच, एक्स्ट्रीमली हाय टेम्परेचर, हायपर टेम्परेचर कंडिशन्स आहेत त्या. डीप सी जिथं प्रेशर खूप जास्त असतं. डेड सी वेअर लाईफ डज नॉट एक्झिस्ट. Evaporation pond, salt concentration extremely high. Salt lakes, salt concentration again high. So अशा कंडिशन मध्ये आर्किया ग्रो होत असते, कळते. आता मग हे जे आर्किया आहे, आर्की बॅक्टेरिया जे आहेत, त्यांचे कॅरेक्टर्स काय आहेत, व्हॉट आर सम कॅरेक्टर्स. सगळे कॅरेक्टर्स तर पॉसिबल नाही आपल्याला स्टडी करायचे, पण काही इम्पॉर्टंट कॅरेक्टर्स आपण स्टडी करू शकतो आर्कियाचे. जसं फर्स्ट, आर्किया आर प्रोकॅरियोटिक इन नेचर. All archaebacteria are prokaryotic. All of them are prokaryotic, meaning they have the poorly developed or primitive nucleus. That's a nucleus of poorly developed us. Nuclear membrane totally absent us, the nucleolus nasto. Organelles baryapaiki like endoplasmic reticulum or other organelles like Golgi bodies, mitochondria are totally absent. म्हणजे पुअरली डेव्हलप न्यूक्लियस असलेल्या आणि या सगळ्या ऑर्गॅनिझम असलेल्या प्रोकॅरियोटिक आहेत. ऑल आर्किया आर प्रोकॅरियोटिक इन नेचर. नेक्स्ट कॅरेक्टर, देअर सेल मेम्ब्रेन. आता नॉर्मली बघा, नॉर्मल कंडिशन मध्ये इन प्लांट्स, ॲनिमल्स, इवन इन अल्गी, फंजा, प्रत्येक, म्हणजे आर्किया सोडले तर बाकी सगळे जे लिव्हिंग थिंग आहेत, सगळ्यांच्या सेल मेम्ब्रेन मध्ये काय असतं, तर एक फॅटी ऍसिड चेन असते, fatty acid chain, okay, and this fatty acid chain, it is linked to sugar, carbohydrate, mostly glycerol, okay. So aplya cell membrane madhe kay asto, tar cell membrane madhe glycerolipid asto, mhanje a fatty acid chain is linked to the glycerol, ani ha jo bond ahe dogana connect karana ha tumla asto ester linkage asto, ester linkage. सो इथं लिपिड आणि शुगर, शुगर हे हायड्रोफिलिक आहे, लिपिड हायड्रोफोबिक आहे, म्हणजे पोलर आहे, नॉन पोलर आहे, दोघांना कनेक्ट करणारे इस्टर लिंकेज आहे. असे ग्लिसरो लिपिड्स आपल्या सेल मेम्ब्रेनमध्ये वेगळं प्रेझेंट असतात आपल्या, म्हणजे आर्किया सोडून सगळ्यांच्याच. मग आर्कियामध्ये असं काय वेगळं आहे, तर आर्कियाच्या सेल मेम्ब्रेनमध्ये द इस्टर लिंकेज कंटेन्स जॉईन्स ग्लिसरॉल विथ ब्रांच्ड चेन हायड्रोकार्बन्स, म्हणजे त्याच्यामध्ये याला काय सबस्टिट्यूट आहे, हायड्रोकार्बन्स. सो इन आर्किया, स्पेशली इन देअर सेल मेम्ब्रेन, द इस्टर लिंकेज कनेक्ट्स ग्लिसरॉल विथ दॅट ऑफ हायड्रोकार्बन्स अँड दॅट डज नॉट कनेक्ट टू द फॅटी ऍसिड चेन. सो इथं इस्टर लिंकेज आहे त्यांचं, इस्टर लिंकेज कनेक्ट्स द ग्लिसरॉल विथ द हायड्रोकार्बन्स. आणि हा जो इस्टर लिंकेज आहे की जो हायड्रोकार्बनला कनेक्ट करतो, इट इज फाउंड टू बी रेझिस्टंट, एक्स्ट्रीमली रेझिस्टंट टू सच हार्श कंडिशन्स.
अशा कंडिशन मध्ये ऑर्गॅनिझम कसा राहू शकतो? नॉर्मली जर आपले आपण जर अशा टेम्परेचर कंडिशनला जाऊ तर आपल्या सेल मेम्ब्रेनमध्ये सगळे लिपिड डिझॉल्व व्हायला लागेल आणि मग आपण त्यावेळी विथस्टँड करू शकणार नाही, कोणतीही लाईफ फॉर्म विथस्टँड करू शकणार नाही. मग हे कसे विथस्टँड करू शकतात, ते कसे स्टेबल राहू शकतात? बिकॉज द सेल मेम्ब्रेन कंटेन्स हायड्रोकार्बन, अ लॉन्ग चेन हायड्रोकार्बन विच इज लिंक टू द ग्लिसरॉल बाय ईस्टर लिंकेज. आपल्यामध्ये लिपिड डिझॉल्व होईल ते तर हायड्रोकार्बन्स आहे आणि ते ईस्टर लिंकेज कनेक्टेड असतं, त्यामुळे ते ऍडव्हर्स कंडिशनला इझिली रेजिस्ट करू शकतात. दिस इज अ इम्पॉर्टंट प्रॉपर्टी, कीप दिस इन माइंड फॉर एव्हर दॅट द आर्कियल सेल मेम्ब्रेन कंटेन्स हायड्रोकार्बन्स लिंक टू द ग्लिसरॉल बाय ईस्टर लिंकेज अँड नॉट टू द फॅटी ऍसिड्स, आणि त्यामुळे ते अशा हार्श कंडिशनला रेजिस्ट करू शकतात. नेक्स्ट कॅरेक्टर ऑफ द आर्किया, दिस आर्किबॅक्टेरिया they are sensitive or they are resistant to all the antibiotics. They are resistant to antibiotics, ATBT means antibiotics, which are used to kill bacteria. They are resistant to antibiotics which can kill bacteria. But they are sensitive to antibiotic which can kill eukaryotes. Okay? म्हणजे मीनिंग काय बघा, आर्किया हे असे ऑर्गॅनिझम्स आहेत की जे कोण बॅक्टेरिया अँटीबायोटिक नॉर्मली बॅक्टेरियल किल करतात, म्हणजे बॅक्टेरियल किल करणारे जेवढे काय अँटीबायोटिक आहेत त्या सगळ्या अँटीबायोटिकना आर्की बॅक्टेरिया रेजिस्टंट असतात. म्हणजे बॅक्टेरियाला किल करण्यासाठी आपण जे अँटीबॉडी युज करतो ते अँटीबायोटिक आपण आर्कियासाठी युज करू शकत नाही. रिझन काय, तर आर्किया आर रेजिस्टंट टू द अँटीबायोटिक्स विच कॅन किल बॅक्टेरिया, म्हणजे बॅक्टेरिया ज्याला सेन्सिटिव्ह आहेत त्यांना हे कसे रेजिस्टंट आहे, पण दे आर सेन्सिटिव्ह टू द अँटीबायोटिक विच कॅन किल द युकॅरियोट्स. म्हणजे नॉर्मली युकॅरियोट्समध्ये आपण जे अँटीबायोटिक युज करतो त्या युकॅरियोटिक कंडिशन किंवा युकॅरियोट्सला किल करणारे अँटीबायोटिक्स आर्कियाला सुद्धा किल करू शकतात. म्हणजे आपण असं म्हणू शकतो की जर आपल्याला आर्कियाला किल करायचं असेल, आर्की बॅक्टेरियाला किल करायचं असेल, वी शुड यूज द अँटीबायोटिक दोज आर यूज टू किल द युकॅरियोटिक्स, कारण त्यांना ते कसे असतात, सेन्सिटिव्ह असतात. ओके, देन बिसाइड दिस द सेल वॉल ऑफ आर्की बॅक्टेरिया डज नॉट कंटेन्स पेप्टाइडोग्लायकन. बॅक्टेरियल सेलवॉलमध्ये पेप्टाइडोग्लायकन असतो, दोन्हीमध्ये असतो, प्रोकॅरियोट्समध्ये सुद्धा असतो आणि युकॅरियोट्समध्ये सुद्धा असतो, सॉरी ग्राम निगेटिव्हमध्ये सुद्धा असतो आणि ग्राम पॉझिटिव्हमध्ये सुद्धा असतो. हा, ग्राम निगेटिव्हमध्ये थोडा कमी असतो पण तो दोन्ही प्रकारच्या बॅक्टेरियल सेलवॉलमध्ये पेप्टाइडोग्लायकन हा असतोच. बट आर्कियल सेलवॉल डज नॉट कंटेन्स पेप्टाइडोग्लायकन, सो पेप्टाइडोग्लायकन इज टोटली ऍबसेंट इन द आर्कियल सेल. ओके, नो पेप्टाइडोग्लायकन इज देअर. And final point, that is the 16S RNA of the archaea is unique. Unique manje the structure of the 16S RNA which is present in archaea is unique. That means that does not becomes or that does not show similarity with the other living things. जो आर्कियाचा 16S RNA सिक्वेन्स आहे, स्ट्रक्चर आहे, तो बाकीच्या लिव्हिंग थिंग्सशी रिझेम्बल करत नाही, म्हणजे तो त्याच्यासाठी कसा आहे, युनिक आहे. So these are some characteristics of archaea. Archaea are prokaryotic in nature. Their cell membrane connects, cell membrane contains hydrocarbon linked to the glycerol by ester linkage rather than glycerol linking with the fatty acid. Then they are resistant to the antibiotics by which we can kill bacteria, but sensitive to the antibiotics that can kill eukaryotes. And more importantly, the cell wall does not contain peptidoglycan. And आपण जसं बघतो की कार लूज यांनी क्लासिफिकेशन कोणत्या बेसिसवर केलं, 16S RNA, याचा अर्थ आर्कियाचा सगळ्यांचा 16S RNA सिक्वेन्स कसा असणार आहे, तो युनिक असेल त्यांच्यासाठी, बाकीच्या सोबत त्यांच्या कोणत्याही प्रकारचा रिझेम्बलन्स नसतो. सो दीज आर सम कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ द किंगडम आर्किया. नाउ लेट्स सी सम एक्झाम्पल्स ऑफ आर्किया. आर्किया या किंगडम मध्ये कोणते कोणते लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स येतात, म्हणजे सगळे बॅक्टेरियाज आहेत, सगळे प्रोकॅरियोट्स आहेत, पण कोणत्या कॅरेक्टर्सचे आहेत ते बघूया आपण. फर्स्ट मिथॅनोजेन्स, फर्स्ट टाइप ऑफ आर्की बॅक्टेरिया इज मिथॅनोजेन्स. मिथॅनोजेन्स त्याचं नावच सजेस्ट करतं
these are methane producing bacteria. Methanogens are methane producing bacteria. They uses carbon dioxide, hydrogen, okay, sulfur as an inorganic substance, as an energy source. And त्या सगळ्या inorganic substance यूज करून ते काय प्रोड्यूस करतात, मिथेन गॅस प्रोड्यूस करतात. सो दीज आर नोन टू बी मिथेन प्रोड्यूसिंग ऑर्गॅनिझम्स. मिथेनोजेन्स चे काही एक्झाम्पल्स आहेत, लाईक मिथेनोकोकस और मिथेनोसार्सिना, और मिथेनोबैक्टेरियम. दीज आर फ्यू एग्जाम्पल्स ऑफ मिथेनोजेन्स. ओके, मिथेनोकोकस, मिथेनोसार्सिना, मिथेनोबैक्टेरियम. यातला हा जो पहिला ऑर्गॅनिझम आहे मिथेनोकोकस, जनाशी, इट इज एन ऑर्गॅनिझम विच इज सपोज टू बी द फर्स्ट आर्किया आयसोलेटेड. पहिला जो आर्किया बॅक्टेरिया आयसोलेट केला गेला होता तो कोण होता, इट वॉज अ मिथेनोकोकस जनाशी. सो मिथेनोकोकस जनाशी, इट वॉज व्हेरी इम्पॉर्टंट, इट वॉज द फर्स्ट आर्किया आयसोलेटेड. आर्किया बॅक्टेरिया कशासाठी, सॉरी, मिथेनोजेन्स कशासाठी नोन असतात, दे आर नोन फॉर देअर अबिलिटी टू प्रोड्यूस मिथेन गॅस. आणि हा मिथेन गॅस आपण काय म्हणून यूज करतो, वी यूजेस इट ॲज अन फ्युएल. सो मिथेन गॅस ॲज अन फ्युएल म्हणून यूज केला जातो. आणि ही जी मिथेनोजेन्स ऑर्गॅनिझम्स आहेत यांची ॲबिलिटी काय असते, तर ते काय करतात, जेव्हा आपण त्यांना ऑर्गॅनिक वेस्ट प्रोव्हाइड करतो त्याचं डिकम्पोजिशन करतात. सो दीज आर नॅचरल डिकम्पोजर्स. अँड बाय डिकम्पोजिशन, बेस्ड अपॉन द डिकम्पोजिशन ॲबिलिटी, दीज मिथेनोजेन्स कॅन बी यूज टू ट्रीट सिवेज. जे वेस्ट वॉटर असतं, डोमेस्टिक वेस्ट वॉटर असतं, त्यामध्ये जे ऑर्गॅनिक मॅटर आहे त्यांना ऑक्सिडाइज करण्यासाठी आपण मिथेनोजेन्स यूज करू शकतो. म्हणजेच काउडंग असेल, ॲनिमल वेस्ट असेल, प्लांट वेस्ट असेल, डोमेस्टिक वेस्ट आहे, सगळं आपण गॅदर करतो, त्याला कम्प्लिटली सील करतो, आणि त्याच्यामध्ये जर मिथेनोजेन्स ऑर्गॅनिझम्स ॲड केले तर दे विल डिकम्पोज द ऑर्गॅनिक मॅटर प्रेझेंट इन इट अँड ॲट दॅट विल प्रोड्यूस द मिथेन गॅस अँड दॅट कॅन बी यूज ॲज अन द फ्युएल, बायोफ्युएल म्हणतो आपण. सो द फर्स्ट example of archaea that is methanogens, methane producing organism, high temperature condition mate easily grow shukta. Second class of organism, second example of archaea, that is extreme halophiles. Second, extreme halophiles. Halophiles manje kase organisms, tar salt loving organisms. These are halo means salt. सो सॉल्ट लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स. नॉर्मली एखादा बॅक्टेरिया आपण जर मेढ्यामध्ये किंवा आपल्या लॅबमध्ये कल्टिवेट करायचं झालं तर आपण वी कॅनॉट एक्सीड 1% सॉल्ट कॉन्सन्ट्रेशन. म्हणजे आपण 100 ml जर मेढ्या केला तर वी कॅनॉट एक्सीड मोर दॅन 1% सॉल्ट किंवा अप्रॉक्सिमेटली 1.3% सॉल्ट. म्हणजे इतक्या सॉल्ट कॉन्सन्ट्रेशनला बॅक्टेरिया तो सर्वाइव्ह होऊ शकतो. पण सॉल्ट कॉन्सन्ट्रेशन जर वाढलं तर आपल्याला माहिती आहे की जेव्हा सॉल्ट कॉन्सन्ट्रेशन मेढ्यामध्ये वाढतं तर ऑब्व्हियसली काय होतं की देर विल बी एन लायसिस ऑफ द सेल. कारण काय होतं की जेव्हा सॉल्ट कॉन्सन्ट्रेशन आउटसाइड द सेल जास्त होतं, याचा अर्थ आउटसाइड द सेल सॉल्वंट कॉन्सन्ट्रेशन कमी होतं, त्यामुळे सेलमधलं जे वॉटर आहे ते बाहेर रिलीज व्हायला लागतं आणि मग अशा वेळी सेलचं काय होतं, श्रिंकेज होतं. सो म्हणजे बाय द फेनॉमिनॉन ऑफ ऑस्मॉसिस सेल गेट्स किल्ड. कधी होतं हे, जेव्हा सॉल्ट कॉन्सन्ट्रेशन इनसाइड अँड आउटसाइड द सेल बॅलन्समध्ये नसतं. म्हणजे सॉल्ट कॉन्सन्ट्रेशन इज व्हेरी इम्पॉर्टंट, आयसोटोनिसिटी महत्वाचं. आयसोटोनिसिटी म्हणजे आउटसाइड अँड इनसाइड सॉलिड कॉन्सन्ट्रेशन शुड रिमेन सेम. जर हा बॅलन्स चुकला तर मग एक तर सेलमध्ये वॉटर बाहेर जाईल, सेलचं श्रिंकेज होईल, किंवा सेलमध्ये वॉटर होईल, सेल बस्ट होईल, ज्याला आपण प्लाझ्मोलायसिस आणि प्लाझ्मा क्रायसिस म्हणतो. ओके, सो टू प्रिव्हेंट धिस, बॅक्टेरिया आर यूज टू मेंटेन अ प्रॉपर सॉल्ट कॉन्सन्ट्रेशन इनसाइड द सेल. बट देर आर सम बॅक्टेरिया विच रिक्वायर्स एक्स्ट्रीम हाय सॉल्ट कॉन्सन्ट्रेशन. Means some bacteria they grows in a salt concentration which is 10 times higher than sea or ocean salt concentration. The samudra mein jo salt concentration hai tacha hi 10 times higher concentration la kahi bacteria grow hota. So 10 times higher than sea salt concentration, asha condition madhe dekhil kahi bacteria grow hota. Some bacteria they can grow at even 30% salt concentration.
30% सॉल्ट कॉन्सन्ट्रेशन, म्हणजे 100 ml मध्ये 30% नुसतं सॉल्टच आहे. अशा कंडिशनवर सुद्धा काही बॅक्टेरिया ग्रो होतो. म्हणजे इमेजिन करू शकतो काय कंडिशन असेल, काय एक्स्ट्रीम कंडिशन तिथं असणार. सो दीज आर कॉल्ड एज सॉल्ट लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स, नथिंग बट हॅलोफिलिक ऑर्गॅनिझम्स. ओके, कुठं असतात हॅलोफिलिक ऑर्गॅनिझम्स? दीज आर कॉमनली फाउंड इन द इव्हॅपोरेशन पॉन्ड. इव्हॅपोरेशन पॉन्ड म्हणजे काय असतं? तर ज्या ठिकाणी समुद्राचं पाणी एका आर्टिफिशियल पॉन्ड असतो, एक मोठा पॉन्ड केला जातो, तिथे समुद्राचं पाणी ऍड केलं जातं. मोठाच्या मोठा पॉन्ड असतो तो, सरफेस एरिया खूप जास्त असतो. आणि बाय सनलाईट वॉटर इज अलाउड टू इव्हॅपोरेट. जेव्हा वॉटर इव्हॅपोरेट होतं, तिथलं सॉल्ट आहे ते सॉल्ट यूज केलं जातं. म्हणजे सॉल्ट प्रोसेसिंगमध्ये इव्हॅपोरेशन पॉन्ड यूज केलं जातं. जिथं सी वॉटर असतं, दॅट इज अलाउड टू इव्हॅपोरेट. किंवा काही सॉल्ट लेक असतात, सॉल्ट लेक्स, अशा कंडिशन मध्ये. किंवा अजून एक डेड सी नावाचं एक म्हणू शकतात, डेड सी विच इज प्रेझेंट ऍट द बॉर्डर ऑफ जॉर्डन अँड इस्रायल. सो डेड सी की जिथं लाईफच नसतं, इतकी सलायनेटिक देत असतं. सो अशा या सगळ्या एन्व्हायरमेंटमध्ये हे हॅलोफिलिक ऑर्गॅनिझम्स ग्रो होतात. हॅलोफिलिक ऑर्गॅनिझमचे सुद्धा एक्झाम्पल आहे हॅलोकोकस आहे, हॅलोबॅक्टर आहे, किंवा नॅट्री अल्बा नावाचे बॅक्टेरिया आहे. नॅट्री अल्बा, हॅलोकोकस, ओके, दीज आर फ्यू एक्झाम्पल्स ऑफ हॅलोफिलिक ऑर्गॅनिझम. सो एक्स्ट्रीम सॉल्ट कॉन्सन्ट्रेशनला ग्रो होणारे म्हणजेच कोण? हॅलोफिलिक ऑर्गॅनिझम्स. दिस इज द सेकंड एक्झाम्पल ऑफ आर्किया. देन आफ्टर दिस थर्ड एक्झाम्पल, दॅट इज एक्स्ट्रीम थर्मोफाईल्स. थर्ड सी, एक्स्ट्रीम थर्मोफाईल्स. थर्मोफाईल्स म्हणजे टेम्परेचर, हाय टेम्परेचरला ग्रो होणारे ऑर्गॅनिझम्स. दीज टाईप ऑफ ऑर्गॅनिझम्स दे ग्रो ॲट एक्स्ट्रीम हाय टेम्परेचर. एक्स्ट्रीम थर्मोफाईल्स किंवा त्यांना हायपर थर्मोफाईल सुद्धा म्हणतात. थर्मो मीन्स टेम्परेचर, सो दीज आर टेम्परेचर लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स. देयर एन्झाइम्स, प्रोटीन्स, डीएनए, आरएनए, न्यूक्लिक ऍसिड, दे आर स्टेबल इवन ॲट हाय टेम्परेचर. सो दीज आर द थर्मोस्टेबल ऑर्गॅनिझम, थर्मोफिलिक ऑर्गॅनिझम्स. ओके, यूजुअली दे ग्रोज ॲट टेम्परेचर अबाव 50 degrees Celsius. ओके, नॉर्मली आपले जे बॅक्टेरिया असतात, आपण जे ऑब्झर्व करतो, स्टडी करतो, दे ग्रोज ॲट टेम्परेचर इन बिटवीन 25 to 45 degrees Celsius. बट दीज आर ऑर्गॅनिझम्स विच ग्रोज ॲट अ टेम्परेचर इवन ॲट हायर दॅन 50 degrees Celsius. सम ग्रोज ॲट इवन 100 degrees Celsius ऑल्सो. सो दीज आर हायपर थर्मोफिलिक ऑर्गॅनिझम्स. मग प्रश्न असा येतो की जेव्हा टेम्परेचर हे 50+ होतं, त्यावेळी सगळे एन्झाइम्स किंवा प्रोटीन्स डी नेचर करतात, असं का? मग हे ऑर्गॅनिझम कसे काय स्टेबल असतात? तर यांच्यामध्ये जे त्यांच्या सेलवॉलमध्ये लिपिड जे असतं, ते लिपिडमध्ये, कारण जेव्हा ऑर्गॅनिझम टेम्परेचर जे आपण म्हणतो मेल्टिंग टेम्परेचर डीएनएस किंवा प्रोटीनचं कशा डिपेंड असतं, इट डिपेंड्स अपॉन द लेंथ ऑफ लॉन्ग चेन फॅटी ऍसिड ॲज वेल ॲज इट डिपेंड्स अपॉन द डिग्री ऑफ अनसॅच्युरेशन. किती सॅच्युरेटेड किंवा अनसॅच्युरेटेड लिपिड्स आहेत आणि त्याची जी लेंथ आहे त्याच्यावर डिपेंड असते की तो ऑर्गॅनिझम कोणत्या टेम्परेचरला स्टेबल असतो किंवा हाय असतो किंवा स्टेबल नसतो. यांच्यामध्ये बघितलं तर यांचा मेल्टिंग टेम्परेचर हा खूप जास्त असतो, कारण यांच्यामध्ये सॅच्युरेटेड फॅटी ऍसिड, लॉन्ग चेन सॅच्युरेटेड फॅटी ऍसिड असतात. आणि त्यामुळे काय देखील इट इज द हायर टेम्परेचर ऑल्सो, म्हणजे त्यांचं ॲडॅप्टेशन झालं असतं त्या पर्टिक्युलर एन्व्हायरमेंटल कंडिशन. सो दीज आर थर्मोफिलिक ऑर्गॅनिझम्स. मग थर्मोफिलिक ऑर्गॅनिझम्स कोणत्या कंडिशनमध्ये असतात? तर दीज आर फाउंड इन द हॉट वॉटर स्प्रिंग, हायड्रो थर्मल वेन्स. या हायड्रोथर्मल वेन्स एक एक्झाम्पल आहे, दॅट इज कॉल्ड ब्लॅक स्मोकर नावाचं हायड्रोथर्मल वेन. किंवा एक युनायटेड स्टेटमध्ये फर्स्ट त्यांचा पार्क आहे, दॅट इज कॉल्ड येलोस्टोन नॅशनल पार्क. सल्फर लेक्स असतील. ओके, या सगळ्या कंडिशनमध्ये हे ऑर्गॅनिझम्स, थर्मोफिलिक ऑर्गॅनिझम्स ऑब्झर्व केले जातात. आणि या ऑर्गॅनिझमला काय म्हणतो आपण? एक्स्ट्रीम थर्मोफाईल्स. याचे काही एक्झाम्पल्स आहेत, तुम्हाला माहिती पण असेल, मी माहिती असेल एक्झाम्पल सांगतो. थर्मस ॲक्वॅटिकस, आता हा जो ऑर्गॅनिझम आहे थर्मस ॲक्वॅटिकस,
आपण कुठे यूज करतो तर याच्यापासून एक एन्झाइम आपण आयसोलेट करतो, काय एन्झाइमचं नाव आहे येस टॅग पॉलिमरेज. हा जो ऑर्गॅनिझम आहे हा ऑर्गॅनिझम इव्हन 100 डिग्री सेल्सिअस सुद्धा सर्वाइव्ह करू शकतो. याच्या ग्रोथसाठी मॅक्झिमम टेम्परेचर अबाउ 60 डिग्री सेल्सिअस असतं. सो थर्मोसॅक्वॅटिकस विच इज यूज टू ऑप्टेन टॅग पॉलिमरेज इज अ थर्मोस्टेबल एन्झाइम. किंवा अजून एक आहे पायरोकोकस फ्युरिओसस. पायरोकोकस फ्युरिओसस हा ऑर्गॅनिझम सुद्धा एक आपण पॉलिमरेजसाठी यूज करतो. याच्यापासून पी एफ यू पॉलिमरेज यूज करतो. हा सुद्धा थर्मोस्टेबल पॉलिमरेज आहे. इव्हन याची इफिशियन्सी सुद्धा जास्त आहे, कॅटालिटिक इफिशियन्सी ॲज कम्पेअर्ड टॅग पॉलिमरेज. सो दीज आर कपल ऑफ एक्झाम्पल्स ऑफ थर्मोफॉइल्स. फक्त असं नाही की हाय टेम्परेचरच ऑर्गॅनिझम ग्रो होतं. सम ऑर्गॅनिझम्स आर ऑब्झर्व्ड इव्हन ॲट -degree Celsius. जसं हाय टेम्परेचरला ग्रो होणारे ऑर्गॅनिझम जे असतात त्यांना आपण काय म्हटलं थर्मोफाईल्स. तसंच काही ऑर्गॅनिझम्स हे लो टेम्परेचर एक्स्ट्रीम लो टेम्परेचर सुद्धा ग्रो होतात अँड दोज आर कॉल्ड ॲज सायक्रोफाईल्स. सो लाईफ नॉट ओनली इज ऑब्झर्व्ड ॲट हायर टेम्परेचर बट ऑल्सो ॲट इवन एक्स्ट्रीम लोएस्ट टेम्परेचर अँड दोज ऑर्गॅनिझम्स आर कॉल्ड सायक्रोफाईल्स. सायक्रोफाईल्स मीन्स दीज आर कोल्ड लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स. कोल्ड लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स विच आर कॉमनली फाउंड इन द पोलार कॅप्स अंटार्क्टिका किंवा जे पोलार कॅप्स असतात अशा कंडिशनमध्ये हे सायक्रोफिलिक ऑर्गॅनिझम्स कॉमनली ऑब्झर्व केले जातात. सो दिस इज द फर्स्ट किंगडम अंडर द थ्री किंगडम क्लासिफिकेशन अँड दॅट इज आर्कियम. नाव वी आर लेफ्ट विथ टू मोर किंगडम्स टू बी स्टडीड. दोन अजून आपल्याला स्टडी करायचे आहेत, दॅट इज बॅक्टेरिया अँड यूकॅरिया. दॅट वी विल डिस्कस इन द नेक्स्ट लेक्चर. थँक्यू.